गजऱ्याचं नाव काढलं तरी मनात मोगरा फुलतो आणि वेड लावणाऱ्या मोगऱ्याच्या सुगंधी फुलांची बरसात झाल्यासारखं वाटतं. लहानांपासून आजीपर्यंत सर्वांनाच गजरा हवा हवासा असतो. गजरा म्हटलं की सर्वांच्या गालावरची कळी फुलते. गजरा असतोच असा वेड आणि ओढ लावणारा. मोगऱ्याचा टवटवीत कळ्यांचा गजरा हातात घेतला तरी किती छान वाटतं. मोगऱ्याचा सुगंध मनाला फुलवून टाकतो. मोगऱ्याच्या वेलावर फुलं फुलली की त्याचा सुगंध वाऱ्यावर फुलतो. त्या सुगंधाची मनावर वेगळी जादू होते. इवलीशी पांढरी शुभ्र फुलं धाग्यात गुंफली, गजरा केल्यावरती केसात माळताना मन अगदी ताजतवानं होतं. गजऱ्याबरोबर मन देखील डोलू लागतं. उगाच आरशात गजऱ्याला पाहताना मन खट्याळ होऊन जातं. गजरा म्हटलं की प्रेम आणि प्रेम म्हटलं की गजरा असं जणू एक समीकरणच जुळतं. प्रत्येक गजऱ्याबरोबर एक आठवण गुंफलेली असते आणि गजऱ्यात माळलेल्या फुलागणिक ती आठवण फुललेली असते आणि जपलेली देखील असते. गजरा सुकला तरी त्या आठवणीचा सुगंध दरवळतो आणि सुकलेल्या पिवळ्या फुलांबरोबर आठवण देखील सोनेरी बनून राहते. अबोल असलेली अबोली केशरी रंगातही किती उठून दिसते आणि मोगऱ्याबरोबर लगट करून त्याच्यात एक एक फुलाबरोबर स्वतःला गुंफत गुंफत सुगंधी होऊन जाते. मोगऱ्याच्या शुभ्र रंगात अबोलीचा रंग मात्र भाव खाऊन जातो. सायली आणि चमेलीची तर गोष्टच वेगळी. एवढीशी नाजूक नाजूक फुलं, पण एकदा का फुलाला सुरुवात झाली की दूर दूरपर्यंत आपल्या अस्तित्वाचा सुगंध पसरवतात. आणि सायली आणि चमेलीचा गजरा म्हणजे बस, सुगंधाने मन वेडं होऊन जातं. मला तर गजऱ्याचं वेड लहानपणीपासूनच होतं. एवढेसे केस होते तरी हातभर लांब मोगऱ्याचा गजरा शेंडीभोवती गुंडाळण्याचा हट्ट असायचा. माझे आजोबा कामावरून येताना मोगऱ्याचे गजरे आणायचे. तेव्हा गजरे पानांमध्ये बांधून मिळायचे. हिरव्यागार पानातून पांढरे शुभ्र गजरे काढताना केवढं भारी वाटायचं. मोगऱ्याचा वास सगळीकडे पसरायचा. खरंच मला मोगरा वेड लावतो. मी हरवून जाते त्याच्यामध्ये. त्या प्रत्येक फुलांचा स्पर्श आणि सुगंध मला फुलवतो. कितीही वेळ ओंजळीत घेऊन पाहत राहिले आणि वास घेत राहिलं तरी मन भरत नाही. मी मोगऱ्याच्या प्रेमात पडते आणि त्या सुगंधात न्हाऊन जाते. लग्न झाल्यावरती माझ्या घरी मी सायली, चमेली, मोगरा, कुंदा सगळ्या प्रकारच्या फुलांची झाडं लावलेली होती. जेव्हा माझी आई घरी यायची माझ्याकडे तेव्हा ती मला वेगवेगळ्या फुलांचा गजरा करून द्यायची. मग तिने केलेले गजरे सुकल्यानंतरही एका बरणीमध्ये मी तसेच जपून ठेवले होते. त्या सुकलेल्या गजऱ्यात देखील तिची माया मला त्या सुगंधातून मिळते. गजऱ्याची बातच वेगळी. कितीही शिकून मोठी झाले मुलगी तरी गजऱ्याचं महत्त्व काही कमी होत नाही. जुनं सगळं बदललं. परकर, पोलकर, नऊवारी, बांगड्या, 2 वेण्या सर्व काही काळाच्या पडद्याआड जाऊ लागले. पण गजरा मात्र तिथे दिमागात मिरवताना दिसतो. सण समारंभ, लग्न कार्य तर गजराशिवाय बायकांचा शृंगार पूर्ण होतच नाही. कितीही मेकअप केला, साडी नेसली आणि गजरा नसेल तर मेकअप अधुराच राहतो. लहानपणीचं गजऱ्याचं वेड तर काय सांगावं. इवलूशा केसांचा चंबू बांधून त्याच्याभोवती गजरा मारणे असो किंवा अगदी बोटभर केसात हातभर लांब गजरा लावून मिरवणं, आरशात पाहणं त्याची मजाच लहानपणच जाणो. लहानग्या दिदीपासून आजीपर्यंत सर्वांनाच गजरा हवाहवासा असतो. बाबांनी आईसाठी आणलेला गजरा, लांबसडक वेणीभोवती माळताना बाबांचं मुकप्रेम आणि आईचं त्या प्रेमाने लाजणं यांची साक्ष ह्या मोगऱ्यात असतो. आजोबांनी मॉर्निंग वॉकवरून येताना हिरव्यागार पानांमध्ये आणलेली सोनचाफ्याची फुलं, गजरा आणि मोगऱ्याचा किंवा सायलीचा गजरा पाहून आजीचा फुललेला चेहरा आणि तिच्या आंबाड्याभोवती आजोबांनी स्वतःहून गजरा माळणं आणि तिचं इश्य बोलणं, हे काय वय आहे का गजरा माळण्याचं? त्यावर आजोबांचं बोलणं, गजऱ्याला आणि प्रेमाला कुठे वय असतं? गजरा फक्त गजरा असतो, प्रेमाला फुलवणारा आणि सुगंधी करणारा. गजराचं नावच किती गोड आहे. अगदी अंगावर फुलांचा सडा पडल्यासारखं वाटतं. गजऱ्याची दुनियाच वेगळी. फक्त सुगंध आणि विविध रंग, कोमल स्पर्श, नाजूकता, सुंदर गुंफण, लयदार सुंदर गुंफण, मनाचा कोपरा प्रफुल्लित करणारा फक्त आनंद आणि हर एक फुलांच्या गजऱ्याची दिमाग आणि नखरा वेगळा, पण वेड आणि ओढ लावणारी जादू मात्र साऱ्या गजऱ्यांची सारखीच. मग तो नाजूक नाजूक इवल्याशा पांढऱ्या शुभ्र आणि आपल्या सुगंधाने दरवळून टाकणाऱ्या सायली चमेलीचा असू दे किंवा उंच जाऊन धरणीवर सुगंधाची सप्रणग करणाऱ्या आकाश चमेलीचा गजरा, टपोऱ्या पांढऱ्या शुभ्र कळ्यांचा सुगंधाने न्हाऊन लावणारा मोगऱ्याचा गजरा, रात्रीलाही सुगंधी करणारा रातराणीचा गजरा, इवल्याशा फुलांचा, बकुळ फुलांचा गजरा, पिवळ्या जर्द शेवंतीचा मनाला साथ घालणारा गजरा, सुगंधाने मोहित करणारा कुंदाचा गजरा, अशा विविध रूपात मनाला भुलवणारा, फुलवणारा, खुलवणारा गजरा, मनाला खुणावत हळूवार साथ घालत सुगंधाने घायाळ करणारा गजरा, त्याच्या प्रेमात पाडून त्याच्या गंधात नहायला लावणारा गजरा, वाऱ्यावर झुलत हळूवार स्पर्शाने पाणी करणारा गजरा, केसांच्या बटेशी लगट करत कातर वेळेला खुणावणारा गजरा, आठवणींना चिरतरून ठेवणारा, क्षणांना सुगंधी करणारा, सुगंधाचा सडा पसरवून प्रेमाला साथ घालत प्रेमाची साक्ष बनून राहणारा आणि प्रेमाला प्रीतीशी जोडणारा अवखळ निरागस अल्लड सुगंधी फुलांचा गजरा.